जस्ट एक विचारतो. तर बुक कोणी पब्लिश झाल्यानंतर एक मोठी एक हे करतो, काय म्हणतात त्याला, प्रोग्राम करतो, बुक डिस्ट्रिब्युशन प्रोग्राम करतो, हो मोठे-मोठे हो प्रोग्राम्स हो होतात. हो. तुम्ही असं काय नाही केलं? तुम्हाला कशासाठी वाटलं, की आम्ही असं बसून डिलिव्हर करूया कंटेंट हा? नाही, मी ते मुळात पुस्तक मॅडम नमस्कार. तुमचं परत एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो मी या व्हिडिओत. तुम्ही ॲक्चुअली बुक इथं पब्लिश केला आहे तुमचा. तर आमचं तुम्हाला एक कल्पना कुठून आली बुकाची अगोदर ते सांगा. रायटर व्हायचं आहे का तुम्हाला डोक्यात असं होतं? नाही, रायटर असं व्हायचं असं काहीच डोक्यात नव्हतं. इनफॅक्ट मी माझं लिखाण सुरू केलं ते जेव्हा मी 40 वर्षांची होते, तेव्हा मी माझी पहिली पोएम लिहिली. पण जेव्हा मी लहान होते, तेव्हापासून मला वाचायची खूप आवड होती. म्हणजे लिटरली जेव्हा शाळेत पण जात नव्हते, तेव्हा माझ्या आई-वडिलांनी माझ्यासाठी पुस्तकं आणून दिलेली आहेत. ज्याच्यामध्ये चित्र होती, थोडंफार लिहिलेलं असायचं आणि ते मी आवडीने बघत असायचे कायम. जस्ट नॉर्मल एक यूथ म्हणून एक विचारतोय, वाचण्याची सवय आजच्या काळात कशाला इम्पॉर्टन्स आहे वाचण्याला? वाचून तुमची व्होकॅब्युलरी वाढते. नुसतंच तेवढं नाही तर तुमचं माइंड ओपन होतं. कारण जेव्हा तुम्ही वाचता, तेव्हा ती पुस्तकं वेगवेगळ्या देशांमधल्या ऑथर्सनी लिहिलेली असतात. काही इंडियन ऑथर्सची असू शकतात. आणि तुम्हाला वेगवेगळ्या संस्कृती तिकडचं जनरली कुठला एक ऑथर काहीतरी लिहितो. तेव्हा कसं असतं ना, की आसपासचं त्यांचं जे वातावरण असतं ते कुठे ना किंवा त्यांचे एक्सपिरियन्सेस असतात. ते कुठे ना कुठेतरी त्यांच्या लिखाणात फिक्शन जरी असलं तरी त्यांच्यामध्ये ते उतरतं. सो आता ॲक्चुअली तुमचा बुक आहे ना, हं. द डायरी ऑफ अ न्यू ड्रायव्हर. या बुकात ॲक्चुअली कसं काय आहे? म्हणलं काय रूल्स एंड रेग्युलेशन लिहिलं आहे का? नाही. तसं विचारतोय. ओके. सो ही जे डायरी आहे, डायरी ऑफ अ न्यू ड्रायव्हर आहे, ते माझी ॲक्चुअली डायरी लिहायचे मी. हां. मी 40शी मध्ये असताना मी गाडी चालवायला शिकले. दॅट वॉज अ नेसेसिटी फॉर मी ॲट दॅट टाईम. पण एन्थुसियास्टिक पण होते मी, इनएक्सपिरियन्स पण होते आणि जे काही गाडी चालवताना मजा-मजा व्हायच्या. कधी काहीतरी एखादा स्कॅरी इन्सिडेंट व्हायचा. सो ते सगळं मी घरी आल्यानंतर रात्री बसून लिहून काढायचे म्हणजे आणि तुमचं पूर्ण माझा एक्सपिरियन्स आहे. एक्सपिरियन्स आहे त्याच्यामध्ये. वॉव! खूप मजेदार किस्से असतात. मजेदार किस्से आहेत. तुम्ही थोडे सांगू शकता त्यातले काय असणार ते? हो. एक हां. किस्सा मी सांगते त्याच्यामध्ये, बाकी मग तुम्ही पुस्तकांमधून वाचा. येस, येस. सो एक किस्सा असा होता, की एक ट्रॅफिक जॅम हं. होता. तर ट्रॅफिक जॅममध्ये मी अडकले होते. खूप लांब-लांब रांगा होत्या माझ्या हो. ह्याच्यासमोर. हे आता मी ऑफिसमधून घरी येताना साधारण जर तुम्हाला माहीत असेल तर बोरीच्या तिथे कसं हं. 2च लेन्स आहेत रस्त्याला आणि त्या लेनमध्ये मी राहिले होते आणि एकदा तो एवढा छोटा आहे ना, सिंगल लेन एका साइडला, हो. दुसऱ्या बाजूला सिंगल लेन असा. सो तिथे ट्रॅफिक जॅम झालं तर तासनतास बघायलाच नको. सो काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल, पण माझ्यासमोर हं. खूपच रांग होती आणि काही-काही जणं माझ्या लेनमधली मध्येच अशी पुढे जायची आणि मला यायला लागला राग, "अरे, हे लोकं असे कसे पुढे जातात? आम्ही सगळे शिस्तीत थांबलोय इथे हां. गाडीमध्ये, ते काय उगाच का?" मग असं व्हायला लागलं आणि हे लोकं मध्ये-मध्ये जायचा एखादा गाडीवाला एकदम पटकन पुढे आणि पुढून असं थोड्या मध्ये-मध्ये गॅपनी हां. येतात ना गाड्या, हां. तेवढ्या वेळात कोणीतरी पुढे जायचं. सो मी विचार केला, मी नवीन-नवीनच होते ॲक्चुअली. पण मी विचार केला हे करतात तसं आपण करून बघूया का एकदा, काय होईल, थोडंसं पुढे जाता येतं का बघूया. सो मी जरा हिम्मत केली, गाडी काढली रॉंग लेनमध्ये आणि आणली पुढे थोडीशी आणि पुढे आल्यावर मला दिसलं लांबून ना त्या साइडच्या गाड्या यायला सुरुवात झालं आणि मला परत माझ्या लेनमध्ये येण्याची गरज होती आणि मी माझ्या लेनच्या जवळ आले. पण असा विचित्र अँगल होता, जागाच नव्हती, कोणी जागा देईना. मी हॉर्न मारले आणि मला वाटायला लागलं, अरे बापरे! आता माझं जर पटकन हे लोकं आले समोरचे, एकतर ते मला जोरात स्पीडमध्ये येऊन मला ठोकतील, नाहीतर मग जोरदार हॉर्न मारत मला शिव्या घालणार म्हणून. आता काय करावं आणि कोणीच जागा देईच ना मला. सो मग मी पटकन असंच बघितलं इकडे-तिकडे आणि पलीकडच्या साइडला रस्त्याच्या एक झाड होतं, थोडीशी जागा होती. फास्ट मी ती गाडी घुसवली त्या साइडनी आणि आय वॉज इन अ सिच्युएशन वेअर माझ्या लेनमध्ये सगळं हां. ट्रॅफिक जॅम, त्या साइडनी थोड्या गाड्या यायला लागलेल्या होत्या आणि मी होते त्या पलीकडच्या साइडला त्या गाड्यांना फेस करून.
आणि अशी एकच गाडी माझी त्या त्या बाजूने. आणि आणि म्हटलं आता थांबेल ट्रॅफिक आणि इकडचे जायला लागतील, तेव्हा आपण घुसूया परत आपल्या लेनमध्ये. पण कुठचं काय, ह्या सुरू झाल्या, हळू त्या पण सुरू झाल्या आणि दोन्ही बाजूंनी ट्रॅफिक चालू. नंतर एक आणि किती मग तास खूप लागला वेळ त्याला? थांबावं लागलं मला. बरं अर्धा तास तरी थांबावं लागलं. आणि ह्या माझ्या ते म्हणजे हां. त्या बाजूचं येणारे सगळं पब्लिक मला बघत होतं, की ही बाई अशी विचित्र ते त्या साइडला कसे काय? आणि सो अशा हां. टाइपचे एक्सपिरियन्सेस मी घातलेत त्याच्यात. आणि ॲक्चुअली एक जर मुलींनी ॲक्चुअली जर गाडी शिकतात, जर आफ्टर एज तुम्ही हं, 40s मध्ये शिकला, तर हं. ॲक्चुअली त्यांनी कसं शिकावं ॲक्चुअली? तो कॉन्फिडन्स वेगळाच लागतो. हो, कॉन्फिडन्स लागतो. खरं म्हणजे कितीतरी बायका मला माहिती आहेत, की ज्या इनफॅक्ट हं, शिकल्या ड्रायव्हिंग. पण त्या करत नाहीत. हं, कारण त्यांना कॉन्फिडन्स हं. नसतो. कधीतरी एखाद्या वेळी ठोकलेली असते त्यांनी गाडी. म्हणजे स्वतःच हो. स्वतः कुठेतरी खांबाला ठोकली, काहीतरी झालं आणि मग त्या घाबरतात. प्रचंड हं. त्यांचं ते कॉन्फिडन्स डाउन होतो. पण मला असं म्हणायचंय, की कॉन्फिडन्स डाउन नाही होता हं. कामा यू हॅव टू ट्राय. कारण असं नाही की ॲक्सिडेंट बायकांचेच होतात. हां. पुरुषांचे कितीतरी होतात ॲक्सिडेंट. बरोबर. सो आणि पण मला ते काय चालवायचं सोडत नाहीत ना. आणि एक असं डोक्यात प्रश्न येतो, की ते खूप जणांनी बाईक तुम्ही सांगितल्याप्रमाणे गाडी शिकल्या असणार हो, 40s मध्ये हो, किंवा 50s मध्ये पण शिकणार हो. असणार. पण एक्सपिरियन्सेस सगळे लिहून त्याच्यावरती बुक काढायचं असं कोणाच्या डोक्यात विचार नाही आला असेल. तुमच्या डोक्यात कसा तो विचार स्ट्राईक झाला? सगळं लिहूया एक्सपिरियन्सेस आणि नाही ते होतेच असे फनी इन्सिडेंसेस. मला त्यातलं ती मजा दिसायची. म्हणजे कधीतरी असं नवीन-नवीन आपल्याला माहिती हां. पण नसते गाडीची प्रॉपर. अगदी नवीन हं, शिकताना कधीतरी असं चुकून वायपर हं. चालू होतं, चुकून काहीतरी होतं. म्हणजे अशा गोष्टी आणि मी ते मलाच नंतर हां, हसू यायचं त्याच्यावर. मग मी विचार करायचे मला हसू येतंय तर मे बी लोकांना पण ते हां. फनी वाटू शकतं. खरं म्हणजे मी ॲक्चुअली ना लोकांच्या दृष्टीने हं, मी लिहिलंच नव्हतं. मी असंच ते लिहून काढलं होतं. की ते ट्रॅप हां, म्हणजे ते तो हां, ताजा फ्रेश असताना इन्सिडेंट आपण लिहून काढूया. गंमत हां, म्हणून लिहिलं होतं मी. आणि मग काही थोडे सुरुवातीला ते लिहिलं. नंतर सोडून पण दिला मी हां. तो एफर्ट. पण मग जेव्हा माझा मुलगा जर मोठा झाला, हे 10 पूर्वीची गोष्ट आहे ही. 10 वर्षा अगोदर तुम्ही लिहिलं होतं का कंटेंट? हो. आणि ते माझा मुलगा जेव्हा मोठा झाला, त्याला सहज ते जुनी ती डायरी माझ्या त्याच्या हाताला लागली. आणि तेव्हा तो म्हणाला त्याला खूप आवडलं ते मी लिहिलेलं आणि तो म्हणाला, "आई तू हे पब्लिश कर" म्हणून. तर मी तो स्वतः वाचता तो हसत होता सॉलिड. आणि कितीतरी तो म्हणजे इन्व्हॉल्व पण होता माझ्याबरोबर. माझ्या हां, एस्केपेड्समध्ये बरेच वेळा तो पण असायचा. कारण तो तेव्हा लहान होता आणि अजिबातच माझी पाठ सोडायचा नाही. कंटिन्युअस माझ्याबरोबर मला चिकटूनच असायचा तो. त्याच्यामुळे कितीतरी माझ्या ड्रायव्हिंग करताना त्यात तो असायचाच माझ्याबरोबर. सो त्यांनी पण हे सगळे फनी एक्सपिरियन्स तुमचे हो, घेतलेत घेतले त्यांनी. आहेत. येस. पण त्याला पण ती मजा माझ्या लिखाणातून परत एकदा जाणवली. सो म्हणून त्याच्या आग्रहामुळे मी ते पब्लिश केलंय. ॲक्चुअली जर हा बुक ऑफलाईन कुठे-कुठे अवेलेबल आहे? ऑफलाईन अजून तरी नाही. हां, आता सध्या मला फक्त माझ्या ऑथर कॉपीज मिळाल्यात. हां. पण मी आता बघते, प्रयत्न करते, की ते गोव्यामध्ये वेगवेगळ्या बुक स्टोअर्समध्ये अवेलेबल करायचा प्रयत्न करते. ऑनलाईन ते Amazonवरती आणि Flipkartवरती आहेत अवेलेबल. ओके. आणि आता ॲक्चुअली तुमच्या फॅमिली सर्कलमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये लोकांना जेव्हा फर्स्ट टाईम कळलं, की तुमचं बुक पब्लिश झालं, तेव्हा त्यांचं रिएक्शन काय होतं? फर्स्ट रिएक्शन इज द मेन असते ना. अजून तरी असं काही एवढं काही हां, म्हणजे त्यांना आवडलं. मला एन्करेजमेंट डेफिनेटली हां. करतात ते. पण असं नाही त्यांनी विचारलं, की "बा तू काय-काय करते गं? कधी लिहिलंय? तुला वेळ कुठून भेटतो?" असं काही नाही. हो, ते आहे. बेसिकली ना मी ॲक्चुअली खूप हं, मला जे ओळखतात ना त्यांना हां, माहिती आहे मी ॲक्चुअली खूप वेगवेगळ्या गोष्टी हं, करत असते. म्हणजे ड्रायव्हिंग हां, शिकलेच मी हां, 40शी मध्ये. त्याचबरोबर मी टेलरिंग शिकले. अ, हां, माझे तेव्हा कपडे शिवत होते, हां, ड्रेसेस बनवत होते. मी ऑलमोस्ट प्रत्येक वीकेंडला एक ड्रेस हं, बनवायचे. पाउचेस, पर्सेस बनवले मी. हं. स्विमिंग नवीन-नवीन शिकले तेव्हा. अरे वाह! आणि पोएम्स करायला लागलेले होते. तर माझं माझं मी लिहीत होते. पोएम्स जास्त करून हे सगळ्यात वाचलेले आहेत जास्त 40s नंतर. 40s मध्येच. असं काय झालं, की सगळं 40s नंतरच जास्त काय? माहिती नाही. नशीब बदलतं एक-एकदा. तसं असेल कदाचित. ओके. जर तुमच्या ह्याच्याबरोबरच अनेक बुक पब्लिश झाले, ई-बुक हो. त्याच्याबद्दल आम्हाला सांगा. तो बुक त्याच्यावरती डिपेंड आहे आणि कसा काय आहे तो बुक हां. दुसरा? ते जे पुस्तक आहे त्याचं नाव हं, मॅनिफेस्टेशन्स ड्रीम्स कम ट्रू असं आहे. हं, सो ते जे पुस्तक आहे ना, अ, ते जरा वेगळंच आहे. म्हणजे असं की मी जेव्हा 18 वर्षांची साधारण होते,
तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी काय विचार करायचे ते खरं व्हायचं. म्हणजे लिटरली प्रत्येक डिटेल खरा व्हायचा त्याच्यातला. हा क्षण होता हो. यात इन्क्लूड हां. हा क्षण इन्क्लूड होता का म्हणतो? नाही. हा क्षण मी कधी बघितला नव्हता. इनफॅक्ट मी कधीच इमॅजिन केलं नव्हतं की मी काहीतरी लिहीन. म्हणजे हां. माझं लिखाण तेव्हा फक्त कॉम्पोझिशन्स पुरतं मर्यादित होतं. असं मी अरे वाचायचे भरपूर ॲज आय सेड. खूप वाचन केलंय मी. पण लिखाण असं ॲज कधी हां. केलं नव्हतं. सो आय हॅड नॉट इमॅजिन्ड दिस. त्या बुकातला एक मुद्दा सांगा जो आम्हाला अट्रॅक्ट करेल असा. ओके. सो ॲक्चुअली आहेत बरेच. पण पहिलाच इन्सिडेंट सांगते जो अगदी खरा तंतोतंत खरा ठरला होता. सो मी 18 वर्षांची होते साधारणपणे. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मी जायचे. माझं घर पनवेलला होतं आणि मी दुसऱ्या टाउनमध्ये मी जायचे इंजिनिअरिंग कॉलेजला. सो मी जिथे राहायचे ते मला टाउन अजिबात आवडायचं नाही तेव्हा. हं. तर त्यावेळी ते बरेच कन्स्ट्रक्शन तिथे चालू होते. मला दम्याचा त्रास होता थोडाफार. धुळीची ॲलर्जी होती. सो मला ते फार त्रासदायक पण व्हायचं आणि मला माझे फ्रेंड्स वगैरे असे कोणी नव्हते. आधी आम्ही दुसरीकडे राहायचो. तिथून तिथे शिफ्ट झालेलो होतो. सो आय यूज्ड टू मिस माय फ्रेंड्स, माय टाउन वेअर आय वॉज फ्रॉम. आणि मग इंजिनिअरिंग कॉलेज तर आणखी वेगळ्या टाउनमध्ये होतं. सो ते मला खूप आवडायचं ते टाउन. आणि एकदा मी माझ्या एका मैत्रिणीकडे तिकडे गेले होते. माझ्या कॉलेजच्या जवळच तिचं ते अपार्टमेंट सोसायटी होती. आणि ते काहीतरी माझं जर्नल कलेक्ट करायला वगैरे अशी गेले होते मी. तेव्हा ती सोसायटी मला खूप आवडली. ती जिथे राहायची ती बिल्डिंग आणि त्याच्या बरोबर समोर एक मस्त गार्डन अशी होती सुंदर. आणि तिथे येऊन पोपट वगैरे बसायचे, पक्षी छान सुंदर दिसायचे. सो मला ते एवढं आवडलं ना, की मला असं वाटलं, की वॉव! इथे आपल्याला राहायला मिळालं ना, इथे म्हणजे इथेच अगदी. तर किती बरं होईल. आणि मी विचार करायचे मी त्या दिवशी म्हणजे मला अशी बसमध्ये जागा मिळाली विंडो सीट वगैरे. सो मी मस्त विचार करत गेले, की मला तिच्या बाजूचं जे नेबर व्हायला खूप आवडेल. मग ती माझी मैत्रीण पण होती. म्हटलं कॉलेजला एकत्र जाऊ, एकत्र बॅडमिंटन खेळू, काय खूप काय इमॅजिन केलं मी तेव्हा. तेव्हा केलं. नंतर मग मध्ये मी करत होते. अशा म्हणजे माझ्या इमॅजिनरी विश्वामध्ये मी अशी हरवून जायचे. बेसिकली लॉ ऑफ अट्रॅक्शन. हो. ओह येस. एक्झॅक्टली. पण तेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शन असं काय असतं ना, पुस्तक पण रिलीज झालं नव्हतं. सो कोणाला काही माहीतच नव्हतं त्याबद्दल. मला तर अजिबातच नव्हतं माहीत. पण मी असंच गंमत म्हणून विचार करायचे आणि पूर्णपणे व्हिज्युअलाइज करायचे ते. आणि बघता एक 5-6 महिन्यात परिस्थिती अशी झाली, की माझ्या आई-वडिलांनी डिसिजन घेतला, की ते शहर सोडूया आणि जिथे माझं कॉलेज होतं तिकडे जाऊया. कारण माझ्या वडिलांचं ऑफिस पण तिकडेच होतं. सो तो डिसिजन झाला होता, पण नेमकं कुठे जाणार आम्हाला काही माहीत नव्हतं. माझ्या वडिलांनीच अरेंज केली एक जागा. त्यांच्या एका कलीगची जागा रेंटवरती मिळत होती. ती घेतली त्यांनी. सगळं अरेंजमेंट्स केल्या. म्हणजे साफ-सफाई, रंग काढून घेतला, सगळं केलं आणि आम्ही फक्त सामान घेऊन सगळे ज्या दिवशी गेलो, तेव्हा मला कळलं, की ती सेम तीच बिल्डिंग, अरे तोच फ्लोअर, तिचीच नेबर मी होते. वाह! आणि एवढ्या डिटेलमध्ये ते स्वप्न खरं झालं माझं. बेसिकली लॉ ऑफ अट्रॅक्शन जे मी ऐकलं होतं ते ॲक्चुअली आहे व्हर्चुअल थिंक पॉवर ऑफ येस. व्हर्चुअल थिंकिंग. येस. ऑफ कोर्स. व्हिज्युअलायझेशन खूप इम्पोर्टंट आहे. तेव्हा मला ते कळलं, की अरे, मी जे इमॅजिन केलं होतं ते खरं झालं. मग त्याच्यानंतर मी थोडाफार एक्सपेरिमेंट पण करायला लागले. आधी तुम्हाला कळालं हो, कळालं हो. नंतर. सो आणि मग मला तो अनुभव आला, की मी जे काही विचार करते, व्हिज्युअलायझेशन्स करते ते खरे होतात. तो बुक आता कसं अवेलेबल आहे? म्हणजे ऑफलाईन म्युझिक कॉपीज काढली आहे, नाही तो हार्ड कॉपी. ॲक्चुअली ते फार हां, लहान पुस्तक आहे. सो इट वॉज नॉट वर्थ टू प्रिंट इट. हां. हार्ड बरं. कॉपी पेपरबॅकमध्ये प्रिंट करण्याच्या वर्थच नाहीये ते. ते छोटंसं पुस्तक असल्यामुळे ते फक्त आणि मला एक अनुभव हवा होता, की Amazonचं एक KDP म्हणून असतं म्हणजे किंडल डायरेक्ट पब्लिशिंग. सो त्याच्यामध्ये ऑथर्स जे लिहितात ते फ्रीमध्ये पब्लिश करू शकतात. सो एक अनुभव म्हणून ते आपण काहीतरी घालून करून बघूया. ते एक पुस्तक माझं तयार करता येतंय का? असं ते बघायचं होतं मला. म्हणून मी ते त्याच्यात टाकलं. ते हार्डली काहीतरी 26-27 पानांचं पुस्तक आहे ते, जास्त नाहीये. आणि ₹80 कॉस्ट आहे त्याची ह्याच्यावरती Kindleवरती, Amazonवरती. कळलं. ई-बुक फॉर्मॅटमध्येच आहे. आणि जर कोणाकडे Amazon प्राईम असेल किंवा Kindle अनलिमिटेड असेल, सबस्क्रिप्शन असतात ना, त्यांना तर फ्रीमध्ये वाचायला मिळेल.
मज्जा आहे त्यांची. हो. आता ऍक्च्युअली मला एक असं एक विचारायचं आहे की ऑथर म्हणून ऍक्च्युअली असतं ना, त्याची फिलिंग कशी काय असते? मला ऍक्च्युअली ओरिजिनल रायटरची फिलिंग काय असते? अ, कारण आता जगामध्ये बघितलं तर आता सगळेजण आपण रायटर म्हणतात. हं. या जगामध्ये, व्हर्चुअल जगामध्ये सगळं. तर ऍक्च्युअली तुम्ही ओरिजिनल सगळं कंटेंट दिलाय दोन्ही बुकमध्ये. तर हो, तुम्हाला कसं हो. वाटतं की ऍक्च्युअली कंटेंट ना मी जेव्हा लिहिला तो ॲक्चुअली वाचतील, नाही वाचतील हे मी ॲक्चुअली विचार सुद्धा नाही करत आहे. कारण माझ्या बाजूनी कसं होतं ॲज अन ऑथर मला आतमध्ये काहीतरी असतं. इव्हन पोएम सुद्धा असू दे. ते एक इमोशन्स असतात म्हणा किंवा माझ्यातल्या ज्या सगळ्या भावना असतात ते इट इज अ वे ऑफ एक्सप्रेसिंग मायसेल्फ. म्हणजे ते माझ्याकडून एकदा कागदावरती उतरलं, की माझं काम झालं. मग त्याचं पुढे काय होतं ते तुमच्यावरती अवलंबून आहे. मला माहिती जर तुम्ही पुस्तक वाचलं ते तुम्हाला नक्की आवडेल. पण माझ्या बाजूने ते झालं, देऊन झालं. पण आता मला असं वाटतं की हे पुस्तक वाचल्यानंतर ना प्रत्येक बायकांनी स्पेशली आपला एक्सपिरियन्स कनेक्ट करणं याच्याबरोबर. हो, नक्कीच. बायकाच असं नाही, पुरुष पण करतील. कारण जे कोणी हां, गाडी शिकतात, हां. नवीन शिकणाऱ्या सगळ्यांना सेमच प्रॉब्लेम असतात, की पण गाडी दृष्टिकोन स्टॉल वेगळा होणं, असतो ना, दृष्टिकोन वेगळा असतो. दृष्टिकोन वेगळा असतो आणि बायकांकडे बघण्याचा स्पेशली असतोच असतो. मॅडम एक मोठा प्रश्न राहूनच गेला की ते बायकांनी गाडी कशाला शिकायची? सगळ्यात महत्वाचं म्हणजे बायकांना हं, हल्ली इंडिपेंडंट असणं फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. मी जेव्हा अ, स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते. मी जेव्हा साधारण 16 वर्षांची होते, 10वी पर्यंत शाळेत असायचे. इट वॉज अ व्हेरी सेफ एन्व्हायर्नमेंट. हं. पण जशी मी कॉलेजमध्ये गेले, बसने ट्रॅव्हल करायला लागले. मला फार वाईट अनुभव आले. म्हणजे सेक्शुअल हॅरेसमेंट व्हायची. लोकं नको-नको तिथे हात लावायचे, पिंच करायचे आणि मला त्रास व्हायचा. मी घरीही सांगू नाही शकायचे. मी म्हणजे लिटरली मग मला सायकल यायची. मी कधी-कधी सायकलने जायचे. पण मग माय कॉलेज वॉज टू फार. सो आणि जिकडे-तिकडे फक्त सायकलने जाणं शक्य नसतं. सो शक्यतो जर व्हेइकल असेल तर बरं पडतं. इव्हन टू व्हीलर सुद्धा जरी आली, तरी ते एक हां. इंडिपेंडन्स म्हणून बरं पडतं. ह्या पर्टिक्युलर त्रासापासून मुलींना अ, एक रिलीफ मिळू शकतो. इव्हन बसमध्ये सुद्धा जाताना जेव्हा बायका ट्रॅव्हल करतात बसमध्ये, त्या बऱ्याचशा बायका अशा स्ट्रेस्डच असतात. म्हणजे समजा आता इथून फोंडाहून पणजीला गेलं, तर जाताना ना पूर्ण किती 45 मिनिट्स हं. 40-45 मिनिट्सची जर्नी आहे. बाजूला एखादी बाई येऊन बसली तर त्या रिलॅक्स असतात. नाही तर त्या कंटिन्युअस स्ट्रेसमध्ये असतात. मी सो हा रोजचा स्ट्रेस जर नको असेल, इट इज बेटर दॅट यू शुड लर्न टू ड्राईव्ह. आणि मी जस्ट माझा पर्सनल पॉइंट ऑफ हं. व्ह्यू म्हणून असं विचारतो. प्रत्येक बायकांना पॉसिबल होणार नाही की गाडी शिकली तर पण गाडी घेण्यासाठी हां. दररोज पॉसिबल होणार नाही, कारण त्यांचा इन्कमच तेवढा नसतो. नाही, नाही. करेक्ट सो आहे. जर बसमध्ये जर आम्हाला काही चेंजेस करायचं असेल, मी हं. आउट ऑफ बॉक्स जर तुम्हाला विचारतो, हो. चेंजेस करायचे असेल, जसे की फॉर एक्झाम्पल मी पण इव्हन असं बघितलंय बसमध्ये ट्रॅव्हलिंग करताना. इव्हन आता उद्या बघतो बसमध्ये जी ॲक्चुअली रिअलिटी आहेत. हं. लेडीज सीटवरती जेंट्स बसतात आणि बसतात. त्यांना ॲक्चुअली लेडीजच सांगत नाही की उठा म्हणून. हो, अगोदर ते सांगत नाही लेडीज. हो. सो त्यांच्याने ॲक्चुअली बसमध्ये चेंजेस ॲक्चुअली व्हायला आम्ही काय करायला पाहिजे स्पेशली? बसमध्ये चेंजेस होण्यापेक्षा ना माइंडसेटमध्ये चेंज व्हायला पाहिजे. कारण बसेसमध्ये आपण फार फार मेजर हं, चेंज करणं शक्य नाही. गोव्यामध्ये हं, रस्ते लहान आहेत, त्या हिशोबाने तुमचे बसेस पण लहान आहेत. प्रायव्हेट बसेस जे असतात ते 2 माणसांची सीट ॲक्चुअली 2 माणसांची नसते. ती दीड माणसाची हं, सीट असते. तिथे 2 हं, माणसं बसली तर ती जवळ-जवळच बसावं लागतं त्यांना. त्याला काही हं, इलाजच नाहीये. पण माइंडसेट चेंज व्हायला पाहिजे सगळ्यांचंच, हं, बायकांचं ॲज वेल एज पुरुषांचं. की पुरुषांनी पण तेवढं हे असायला पाहिजे हो. म्हणजे लक्ष असायला पाहिजे, की आसपास आपल्या काय चालू आहे. जर चुकीचा काही प्रकार असेल, चालत असेल, तर त्यांनी पण त्या चुकीचा प्रकार होऊ द्यायचा नाही आणि बायकांनी तेवढं फर्मली किंवा आवाज उठवायचा कॉन्फिडन्स त्यांना मिळाला पाहिजे. एक एक बॉय म्हणून विचारतो, यंग बॉय म्हणून विचारतो. हं. जर मी ॲक्चुअली मुलींच्या साइडमध्ये जास्त बोलू शकत नाही, कारण मला ते माहिती नाही प्रॉपर. आम्ही मुलींसाठी काय करू शकतो? एक सेफ्टी पॉइंट ऑफ व्ह्यू. जर सेफ बसमध्ये ट्रॅव्हल करत असताना हं. आम्ही काय हे घेऊ शकतो सेफ्टी? ॲज आय सेड तुम्हाला जर हं, सीट तुम्ही जर पॉसिबल असेल सीट तुमची त्यांना देणं, तर द्या किंवा जर तुम्ही नोटीस केलत, की एखादा माणूस जर कोणी जर ट्रबल करतोय, तर मग तुम्ही यू हॅव टू इंटरफिअर. यू हॅव टू ओके. स्टार्ट इंटरफिअरिंग. त्या माणसाला शिक्षा हं, कशी होईल ते बघायला पाहिजे. त्याला हं, दोज पीपल शुड बी शेम्ड. हं. कारण पब्लिकली शेम्ड. नाहीतर ते बरोबर. सुधारणार नाहीत, असं मला वाटतं. आणखी एक मी सांगतो. जस्ट मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, की तुमची हं. व्हर्चुअल थिंकिंग जास्त फार आहे. त्याच्यावरती ना मला प्रॉपर एक बोलायचं डिस्कशन करायचं आहे. तर आम्ही करूयाच आणि तो व्हिडिओ सेपरेट आउट करूया. कारण चालेल, एक चालेल. पूर्ण हा मोठाच होणार.
ओके या बुक मध्ये तुम्हाला जर शेवटी काय सांगायचं असेल तुम्ही नक्कीच सांगू शकता. ओके. सो मी असं म्हणेन की हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या आणि वाचा. तुम्हाला नक्की आवडेल ते. आणि एक जस्ट एक विचारतो, तर बुक कोणी पब्लिश झाल्यानंतर एक मोठी एक हे करतो, काय म्हणतात त्याला, एक प्रोग्राम करतो, बुक डिस्ट्रिब्युशन प्रोग्राम करतो, हो, मोठे-मोठे हो, प्रोग्राम्स हो, करतो. हो. तुम्ही असं काय नाही केलं? तुम्हाला कशासाठी वाटलं, की आम्ही असं बसून डिलिव्हर करूया कंटेंट हा? नाही, मी ते मुळात पुस्तक एक तर माझं हां, पुस्तक फार मोठं नाही, लहान आहे पुस्तक पण आणि त्याला व्हॅल्यू जास्त आहे ना? व्हॅल्यू आहे. अ, व्हॅल्यू इम्पोर्टंट आहे. हो. पण समहाऊ मला ते असं हां. वाटलं, की ते आपण डिजिटलीच पुढे आणूया. असं मोठं म्हणजे असा विचारच नाही केला मी, की मोठं काहीतरी करूया किंवा पुस्तक प्रकाशन सोहळा असतो, तसं काहीतरी करूया. असं एवढं वाटलं नाही. आय वॉन्ट टू एक्सप्लोर मोर ऑफ द डिजिटल साइड दॅन दॅट. हां. ते कसं आहे तो एक एक्सपिरियन्स घेऊन बघायचा आहे मला. आणि म्हटलं कॅल्क्युलेटेड तुम्ही रिस्क घेऊन सगळं काम करतात. हो, हो. नक्की. असं ॲक्च्युअली करायला पाहिजे. हो. येस. थँक यू सो मच आणि या तुमच्या बुकसाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. जास्त बुक घेणारच आणि मी पण सांगतो स्वतःच, की सॉरी, हा बुक नक्कीच घ्यावा. सगळ्यांनी खूपशे छान एक्सपिरियन्स लिहिले आहेत. मी नक्कीच वाचणार. अजून वाचलं नाही पण डेफिनेटली. नक्की ओह वाचणारच. येस. येस. थँक यू सो मच. थँक यू. येस. हो, तुमका व्हिडिओ आवडलाच आसतलो. या व्हिडिओतून तुम्ही खूप गजाली शिकले आसतले. आय एम रिक्वेस्टिंग जे तुम्ही व्हिडिओज पळयता पळय त्या व्हिडिओतून एक नोटपॅड दवरान सगळें नोट करा. तशेंच तुमकां येणाऱ्या काळात खंयचे व्हिडिओज जाय, खंयच्या टॉपिकांचेर उलयल्ले जाय, खंयच्या एक्शनांचेर उलयल्ले जाय किंवा खंयच्या टॉपिकाचेर डिस्कस केल्ले जाय, इवन खंयचे गेस्ट जाय आमच्या प्लॅटफॉर्माचेर ते आमकां नक्कीच कळवा. इफ जर तुमकां सुद्दां येवपाक जाय ह्या प्लॅटफॉर्माचेर जाल्यार आमकां कमेंट करा किंवा ईमेल करा. थँक यू.